श्री स्वामी समर्थ. आज मी तुम्हाला डबल साखळी कशी करायची हे दाखवणार आहे. ही बघा, ही डबल साखळी आहे. हे तिन्ही साईडनी, चारही साईडनी साखळीच दिसते. कशी करायची ती आता आपण बघूया. सुरुवातीला हा दोरा, आपली वूल जी आहे ही थोडी सोडायची आहे. त्याच्यानंतर मी तुम्हाला सांगितलं आहे त्याप्रमाणे ही अशी एक ट्विस्ट घेऊन साखळी करायची आहे. आणि हा आपण जो सोडलेला दोरा आहे, हा जो सोडलेला दोरा आहे तो ह्याच्यावरती टर्न करायचा आणि ह्याच्यातनं दोघांमधून ही वूल काढायची. परत एकदा टर्न करायचं आहे आणि हे ह्याच्यातनं काढायचं आहे. परत एकदा टर्न करायचं आणि हे दोन्ही ह्याच्यातनं काढत जायचं आहे. मी क्लिअर दिसण्यासाठी थोडीशी जाडीवाली वूल घेतलेली आहे, त्याच्यामुळे साखळी ही जाड आणि व्यवस्थित तुम्हाला कळेल. हा दोरा बघा, या सोडलेला जो होता तो ह्याच्यावरनं असा घ्यायचा आहे आणि हे करायचं. काही गोष्टींसाठी पातळ साखळी असते, त्यातनं बरोबर करता येत नाही. त्यामुळे ही जाड साखळी चांगली दिसते आणि हवी तशी झाल्याने आपल्याला जे आपलं वर्क आहे ते चांगल्या प्रकारे करता येतं. ही बघा, ही अशी तयार होते. याला डबल साखळी बोलतात. ही तुम्ही हवी तेवढी तुम्हाला पाहिजे तशी बनवू शकता. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. थँक्यू.